अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। राजापूरच्या शिमगोत्सवाची धामधूम आता अंतिम टप्प्यात आली आहे। तालुक्यात शिमगोत्सवाची सांगता काही गावांमध्ये पंचमीला, सप्तमीला किंवा काही गावांमध्ये नवमीला होते। त्यामध्ये शिंपण टाकून रोंबाट म्हणजेच ढोल ताशांच्या गजरात मांडावरून मंदिरापर्यंत पालखीची मिरवणूक काढून केली जाते। तर शहरामध्ये अमावास्येला देवाचा दिवा फिरून रोंबाट काढून केली जाते। होळी पौर्णिमेपासून गेली 15 दिवस चाललेला शिमगोत्सव अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलाय। दरम्यान शहरानजीकच्या कोदवली गावाची अनोखी परंपरा पाहायला मिळते। कोदवली गावचे वैशिष्ट्य म्हणजे श्री शंकरेश्वराच्या पालखीसोबत देवाची कावड नाचवण्याची प्रथा अतिशय विलोभनीय असते। ज्या गावातील शिमगोत्सवाची सांगता झाली आहे त्या गावातील चाकरमानी देखील परतीच्या प्रवासाला लागलेले पाहायला मिळत आहे। दरम्यान काही ठिकाणी शिमगोत्सवाला अवकाळी पावसानेही हजेरी लावून शिमगोत्सवाचा आनंद लुटल्याचं दिसून येत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।